सारं नटलं हे कोकण। आता आपल्या गावाला सगळं कोकण नटलेलं आहे गणपतीच्या स्वागतासाठी आणि इकडची चाकर मंडळी सर्व निघालेले आहेत म्हणून काय म्हणायचं आहे, सारं नटलं हे कोकण लाडा घोडाचा पाहण्या गण। सारं नटलं हे कोकण लाडा घोडाचा पाहण्या गण। सारे जाणार एसटीतून साजरा करण्या गणपती सण। सारे जाणार एसटीतून साजरा करण्या गणपती सण। सारं नटलं हे कोकण लाडा घोडाचा पाहण्या गण। सारं नटलं हे कोकण लाडा घोडाचा पाहण्या गण। सारे जाणार एसटीतून साजरा करण्या गणपती सण। सारे जाणार एसटीतून साजरा करण्या गणपती सण। या भाद्रपद महिन्यामध्ये येतो विश्वाचा या घरी। त्याचा करण्या पाहून महिन्यामध्ये सणाचा आपल्या घरी या विश्वाचा धनी येतो आणि त्याला पाहून करण्यासाठी आपण दरवर्षाने सर्वसाधारण गावाला जातो म्हणून काय म्हणायचं आहे, येतो विश्वाचा
साजरा करण्या गणपती सण